friends and have a nice day all of you. In this video we have to study the new and very important article, and that is the use of logarithm. Actually this article which is not included in our textbook or in our syllabus, but it is the very useful to calculate the numericals and in practical calculations. म्हणजे हा जो काही पार्ट आहे लॉगरिथमचा, हा लॉगरिथम कसा यूज करायचा आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला जे काही टेक्स्टबुकमधले न्युमेरिकल्स असतील फिजिक्स केमिस्ट्री किंवा मॅथमॅटिक्समधले ज्या आणि किंवा प्रॅक्टिकल ज्यावेळेस आपण करू त्यावेळेस प्रॅक्टिकलमध्ये आपल्याला काही कॅल्क्युलेशन्स करावे लागतात पा, आणि ते कॅल्क्युलेशन करण्यासाठी ते त्यासाठी आपल्याला लॉगरिथम हा यूजफुल असतो. म्हणून आपण तो लॉगरिथम कसा यूज करायचा आणि त्याचे काही रूल्स आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत पा. Use of logarithm. तर ऍक्च्युली व्हॉट इज मीन बाय द लॉगरिथम. आता लॉगरिथम इज नथिंग बट द सपोज दॅट इट इज द 10^x इज इक्वल टू 1. इन लॉगरिथम म्हणजे याचं लॉगरिथम मध्ये मिनिंग काय होतं ते पहा. इट इज द एक्स इज अ लॉगरिथम ऑफ वाय. एक्स इज अ लॉगरिथम ऑफ वाय टू द बेस टू द बेस 10. म्हणजेच लॉगरिथम नोटेशन मध्ये आपण असं लिहू शकतो द एक्स इज अ लॉग ऑफ वाय. लॉग ऑफ वाय टू द बेस 10. म्हणजेच याचं मिनिंग काय, एक्स इज अ लॉगरिथम ऑफ वाय टू द बेस 10. आणि हा अशा पद्धतीने तो लॉगरिथम असतो पा. किंवा न्युमेरिकल मध्ये ज्यावेळेस आपण हा 10² फाइंड आउट करतो अल्जेब्रिक मध्ये, हा 10² किती असतो, इट इज 100, और 10³ इट इज 1000. मग लॉगरिथम मध्ये त्याचं मिनिंग काय आहे, लॉगरिथम मध्ये त्याचं मिनिंग काय आहे, लॉग ऑफ 100. म्हणजे ह्या फॉर्म्युल्यानुसार हे आणि हे जर कम्पेअर केलं, याच्याशी हे कम्पेअर केलं त्याला आपल्याला हे मिळेल, म्हणजेच लॉग ऑफ 100 इज इक्वल टू 2 टू द बेस 10. सिमिलरली फॉर दिस केस द लॉगरिथम ऑफ 1000 इज इक्वल टू 3 टू द बेस 10. म्हणजे अशा पद्धतीने आहे ते इज द अल्जेब्रिक. अल्जेब्रिक मध्ये आपण असं हे करतो आणि त्याचं कन्वर्जन लॉगरिथम मध्ये आपण या पद्धतीने लिहितो. ओके, मग हा लॉगरिथम कसा यूज करायचा, त्याची कॅल्क्युलेशन काय आहे, त्याचे जे रूल्स असतील ते रूल्स आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहिजेत पा. आता लॉगरिथम हा शब्द बऱ्याच वेळेस आपण वापरणार आहोत, त्यासाठी आपण शॉर्ट मध्ये लॉगरिथमला आपण LOG लॉग हा शब्द आपण वापरणार आहोत. तर लॉगरिथम चा एक फॉर्म्युला आहे पा, लॉगरिथम इज इक्वल टू कॅरेक्टरिस्टिक्स प्लस मॅन्टिसा. म्हणजे ज्यावेळेस आपण कुठलाही नंबर चा लॉगरिथम फाइंड आउट करतो, तो फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला आधी कॅरेक्टरिस्टिक फाइंड आउट करावं लागते, आणि कॅरेक्टरिस्टिक फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला मॅन्टिसा फाइंड आउट करावं लागते, आणि दोघांची ऍडिशन आपल्याला लॉगरिथम मिळते. आता हे कॅरेक्टरिस्टिक कशी फाइंड आउट करायची, त्यासाठी दोन रूल आहेत. दिस कॅरेक्टरिस्टिक्स इज अ इंटिग्रल पार्ट, इट इज द इंटिग्रल पार्ट. जो काही गिव्हन नंबर असेल त्याचा जो इंटिग्रल पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो, कॅरेक्टरिस्टिक्स. अँड दिस मॅन्टिसा इज द फ्रॅक्शनल पार्ट. फ्रॅक्शनल पार्ट इज कॉल्ड एज द मॅन्टिसा अँड इंटिग्रल पार्ट इज कॉल्ड एज द कॅरेक्टरिस्टिक्स. दिस कॅरेक्टरिस्टिक्स मे बी पॉझिटिव्ह or negative, but in case of mantissa is always positive. It is
always a positive. Remember that it is very important point. Mantissa हा नेहमी हा कसा असतो, पॉझिटिव्ह असतो. आणि कॅरेक्टरिस्टिक इट मे बी पॉझिटिव्ह ऑर मे बी निगेटिव्ह, इट इज डिपेंडिंग अपॉन द गिव्हन नंबर. गिव्हन नंबर तो पॉझिटिव्ह असू शकतो किंवा निगेटिव्ह असू शकतो, परंतु मॅन्टिसा हा नेहमी कसा असेल, पॉझिटिव्ह असेल. दीज कॅरेक्टरिस्टिक्स फाईन बाय रुल्स. बाय रुल्स हे काही रुल्स आहेत, त्याच्यावरनं आपण कॅरेक्टरिस्टिक फाइंड आउट करू शकतो. अँड दीज मॅन्टिसा फाईन बाय लॉगॅरिथम. बाय लॉगॅरिथम और लॉग टेबल, म्हणजे हे आपल्याला हा जो नंबर येणार आहे हा कशावरून येणार आहे, हा लॉगॅरिथम म्हणजे हा जो काही लॉग टेबल असेल हा लॉग टेबल आहे. पाठ इथं लॉगॅरिथम आहे, मग याच्यावरचे जे काही नंबर दिसतात पाठ, चार डिजिटचे नंबर्स आहेत, त्यालाच आपण काय म्हणतो मॅन्टिसा. आणि हा मॅन्टिसा आपल्याला कुठून मिळणार आहे, विच इज ऑब्टेन फ्रॉम धीस लॉग टेबल. ओके, मग आता हा लॉग टेबलवर मिळणं आणि हा रुल्सवर, आता याचे रुल्स आपल्याला पाहिजेत. आता फॉर एक्झाम्पल आपण एक नंबर घेऊ, समजा हा 3.1438, म्हणजे असा आपण लॉग फाइंड आउट केल्यानंतर आपल्याला हा नंबर आला, ते कुठल्या तरी संख्येचा आपण लॉग फाइंड आउट केला आणि त्याचा हा नंबर आपल्याला मिळाला. मग हा जो काही आहे हा इंटिग्रल पार्ट, हा थ्री इज कॉल्ड एज अ इंटिग्रल पार्ट, अँड दिस इंटिग्रल पार्ट इज कॉल्ड एज अ कॅरेक्टरिस्टिक्स. म्हणजे हा थ्री काय इंडिकेट करणार आहे, इट इंडिकेट दॅट द कॅरेक्टरिस्टिक्स. अँड दिस फ्रॅक्शनल पार्ट, म्हणजे डेसिमल पॉईंटचे नंतरचे जे काही डिजिट्स आहेत, डेसिमल पॉईंटचे नंबरचे डिजिट्स, हे दिस फ्रॅक्शनल पार्ट इज कॉल्ड एज अ मॅन्टिसा. मग हा मॅन्टिसा कसा असतो, विच इज ऑलवेज पॉझिटिव्ह, ऑप्टेन फ्रॉम द लॉग टेबल. अँड कॅरेक्टरिस्टिक मे बी पॉझिटिव्ह ऑर मे बी निगेटिव्ह, इन दिस केस दिस कॅरेक्टरिस्टिक इज पॉझिटिव्ह. काही वेळेस ती निगेटिव्ह असेल तर निगेटिव्हसाठी रिप्रेझेंट करताना त्याच्या डोक्यावर काय करतात, एक आडवी रेष देतात पा, अँड दॅट इज कॉल्ड रीड ॲज द बार थ्री ऑर थ्री बार. म्हणजेच तो काय इंडिकेट करतो, कॅरेक्टरिस्टिक कशी आहे, निगेटिव्ह आहे. थ्री बार निगेटिव्ह रिप्रेझेंट करताना ती अशी रिप्रेझेंट करतात. एक कोणताही न्युमेरिकल असेल आणि त्याच्या डोक्यावर एक हॉरिझॉन्टल लाईन असेल, ते रीड करताना बार थ्री ऑर थ्री बार असं रीड करतात पा. ओके, हा एक जनरल लॉगॅरिथम जे काही इन्फॉर्मेशन आहे पा, हे बेसिक इन्फॉर्मेशन लक्षात असू द्या. आता आपल्याला जे आहे याच्यात कॅरेक्टरिस्टिक महत्वाची, मॅन्टिस आपल्याला लॉग टेबलवरून मिळणार आहे, तो डायरेक्ट मिळणार आहे, त्याच्यासाठी काही रूल नाही आहे. एक्झाम्पलवरून तो कसा ऑप्टेन करायचा आहे तो तुमच्या लक्षात येईल, परंतु कॅरेक्टरिस्टिकसाठी रूल्स आहेत. ते दोन रूल्स आहेत, एक पॉझिटिव्हसाठी आणि एक निगेटिव्हसाठी. तर ते दोन रूल्स आपण आधी पाहूया. कॅरेक्टरिस्टिक्स, ओके, दिस इज द फर्स्ट रूल. आता फर्स्ट रूल कशा संदर्भात आहे पहा, इफ द गिव्हन नंबर इज ग्रेटर दॅन वन, जर दिलेला नंबर हा एक पेक्षा मोठा असेल तर त्याच्या संदर्भात हा रूल आहे पहा. तर इफ द गिव्हन नंबर इज ग्रेटर दॅन, इफ नंबर ग्रेटर दॅन वन, दॅट इज एक्स इज द एनी नंबर अँड विच इज ग्रेटर दॅन वन, अँड फॉर दिस कंडिशन वी हॅव टू अप्लाय धिस रूल. व्हॉट इज रूल, द काउंट द नंबर ऑफ डिजिट्स फ्रॉम डेसिमल पॉईंट. आपण एक एक्झाम्पल घेऊन तो रूल समजून घेऊ. फॉर एक्झाम्पल सपोज 84.37 this is the any number, this is the x, a is any number. First we have to identify this number is greater than 1 or less than 1. Okay, it is very simple. कारण एक्झाम्पल आपण ग्रेटर दॅन वन साठी व्हायचं आणि रूल पाहतोय आणि एक्झाम्पल पण ग्रेटर दॅन वन साठीच घेतलेलं आहे पा. ठीक आहे, म्हणजे हा 84.37 हा नंबर एक पेक्षा मोठा आहे, म्हणजे आपण हा या ठिकाणी हा रूल अप्लाय करू शकतो. काउंट द नंबर ऑफ डिजिट्स फ्रॉम डेसिमल पॉईंट टुवर्ड्स लेफ्ट साईड, टुवर्ड्स लेफ्ट साईड. आता ज्यावेळेस दिलेला नंबर असेल तर पहिला आपला जो टार्गेट असणार आहे ते काय असेल, वी हॅव टू फाइंड द फर्स्ट द गिव्हन नंबर इज ग्रेटर दॅन वन. इफ इट इज ग्रेटर दॅन वन देन फाइंड द डेसिमल पॉईंट. आपण हा डेसिमल पॉईंट फाइंड आउट केला. आफ्टर दॅट काउंट द नंबर ऑफ डिजिट्स फ्रॉम द डेसिमल पॉईंट टुवर्ड द लेफ्ट साईड, टुवर्ड द लेफ्ट साईड. This is the decimal point and this is the left side. This is the left side. Okay. And, आता याच्यात काउंट करायचं,
मग नंबर ऑफ डिजिट किती आहेत ह्या डेसिमल पॉइंट पासून लेफ्ट साइड कडे नंबर ऑफ डिजिट किती आहेत वन अँड टू नंबर ऑफ डिजिट्स नंबर ऑफ डिजिट्स हाऊ मेनी नंबर ऑफ डिजिट्स टू वन अँड टू म्हणजे हे आपण काउंट केले ते काउंट किती आले टू आले आणि नंतर काय म्हटलंय अँड सबस्ट्रॅक्ट वन फ्रॉम द काउंटेड नंबर ऑफ डिजिट काउंटेड नंबर ऑफ डिजिट्स आर टू अँड सबस्ट्रॅक्ट वन फ्रॉम काउंटेड नंबर ऑफ डिजिट देन वी गेट द वन टू मायनस वन इज वन अँड वन इज द कॅरेक्टरिस्टिक्स इन दिस केस व्हेन द नंबर इज ग्रेटर दॅन वन नंबर इज ग्रेटर दॅन वन देन इट्स कॅरेक्टरिस्टिक्स कॅरेक्टरिस्टिक्स इज ऑलवेज अ पॉझिटिव्ह ऑलवेज पॉझिटिव्ह मग ह्या केसमध्ये म्हणजे काय जर एक्स जर एक्स एनी नंबर असेल तर तो एकापेक्षा मोठा असेल तर त्याची कॅरेक्टरिस्टिक कशी असते पॉझिटिव्ह असते म्हणजे याच्यामध्ये हा एक पेक्षा मोठा आहे याची कॅरेक्टरिस्टिक कशी असेल पॉझिटिव्ह असेल वन इज द पॉझिटिव्ह अँड दिस इज द इंटिग्रल पार्ट अँड दॅट इज कॉल्ड एज अ कॅरेक्टरिस्टिक्स ओके सी अनदर एक्झाम्पल सपोज दॅट द एक्झाम्पल इज सेवन सेवन इट इज द ग्रेटर दॅन वन नो डाऊट ओके याच्यामध्ये आता डेसिमल पॉईंट कुठे असणार आहे डेसिमल पॉईंट हा इथं असेल त्याची लेफ्ट साईड ही इकडे असेल मग नंबर ऑफ डिजिट्स किती आहे त्याच्यामध्ये एक असेल नंबर ऑफ डिजिट इज वन नंबर ऑफ डिजिट किती आहेत वन आणि सबस्ट्रॅक्ट वन आणि त्याच्यामधून काय करायचं आहे सबस्ट्रॅक्ट वन पा काउंट द नंबर ऑफ डिजिट्स फ्रॉम डेसिमल पॉईंट टुवर्ड्स लेफ्ट साईड सबस्ट्रॅक्ट वन फ्रॉम द काउंटेड नंबर ऑफ डिजिट्स ओके आणि हा नंबर ऑफ डिजिट वन आला त्याच्यातून वन मायनस केला वन मायनस वन इज झिरो वन मायनस वन इज झिरो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेवन इज अ झिरो इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सेवन और अनदर एक्झाम्पल टेन आय टू टेकन एज अ टेन हाऊ मेनी डिजिट्स वन अँड टू डेसिमल पॉईंट इथं आहे इकडे तुम्हाला हे करायचे टू पुन्हा याच्यामध्ये टू मायनस वन कंपल्सरी एक सबट्रॅक्ट करायचा आहे किती येणार आहे पुन्हा वन येणार आहे दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वन इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ टेन अनदर एक्झाम्पल सपोज थ्री फाईव्ह सिक्स सेवन एट पॉईंट झिरो झिरो वन नाईन सेवन आता हा एक नंबर आहे हा एक नंबर आहे मग आता डेसिमल पॉईंट हा इथं आहे दिस इज द डेसिमल पॉईंट दिस इज द लेफ्ट साईड नंबर ऑफ डिजिट्स वन टू थ्री फोर हाऊ मेनी नंबर ऑफ डिजिट्स नंबर ऑफ डिजिट्स आर फोर वन टू थ्री फोर मायनस वन फोर मायनस वन इज थ्री थ्री इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दिस नंबर मग याच्याकडे जर राईट साईडचे जे डेसिमल आहेत सॉरी जे काही डिजिट्स आहेत त्याचा काही या ठिकाणी विचार करायचा नाही ते किती आहेत काय आहेत ते इथं आपण काउंट करत नाही किंवा त्याच्यात ते आपण त्याच्यात विचारात घेत नाही पा ओके इट इज द व्हेरी सिम्पल दिस इज द फर्स्ट रूल मग हा फर्स्ट रूल कशासाठी आहे इफ द गिवन नंबर इज ग्रेटर दॅन वन ओके म्हणजे एक पेक्षा जर मोठा असेल तरच हा रूल आपल्याला अप्लाय करायचा आहे त्याच्यातले नंबर ऑफ डिजिट काउंट करायचे फ्रॉम डेसिमल पॉईंट टुवर्ड द लेफ्ट साईड अँड सबस्ट्रॅक्ट वन फ्रॉम द काउंटेड नंबर ऑफ डिजिट अँड इन दिस केस द कॅरेक्टरिस्टिक्स इज ऑलवेज पॉझिटिव्ह नाऊ सी द रूल सेकंड आता आपण रूल सेकंड पाहूया इफ द आता सेकंड रूल इफ द नंबर लेस दॅन वन ग्रेटर ऐवजी काय असेल आता सेकंड कंडिशन लेस दॅन वन लेस दॅन वन इट मीन दॅट दी लेस दॅन वन एक पेक्षा लहान असेल तर हिअर काउंट द नंबर ऑफ आता याच्यामध्ये डिजिट ऐवजी ते काय करायचे झिरोज काउंट द नंबर ऑफ झिरोज फ्रॉम डेसिमल पॉइंट टुवर्ड्स राईट साईड टुवर्ड्स राईट साईड त्याच्या उलट पहा टुवर्ड्स राईट साईड अँड सबट्रॅक्ट ऐवजी काय करायचं इथं ऍड करायचं आहे अँड ऍड वन फ्रॉम काउंटेड नंबर ऑफ नॉट डिजिट दॅट इज तिथं काय घेतलं आपण झिरोज काउंटेड नंबर ऑफ झिरोज
म्हणजे झिरोची संख्या. अँड इन दिस केस द कॅरेक्टरिस्टिक इज ऑलवेज निगेटिव्ह. कॅरेक्टरिस्टिक इज ऑलवेज निगेटिव्ह. त्या केसमध्ये कॅरेक्टरिस्टिक कशी असते? निगेटिव्ह असते. म्हणजे याच्यात काय चेंजेस झाले पा. हा दुसरा रूल आहे, इफ एक्स इज लेस दॅन वन, डिजिटच्या ऐवजी झिरोज पासून झिरोज काउंट करायचे. त्यानंतर लेफ्ट साईड ऐवजी कोणती साईड घ्यायची? राईट साईड. ऍडिशन ऐवजी काय, सॉरी सबस्ट्रॅक्शन ऐवजी काय करायची? या ठिकाणी ऍडिशन करायची. आणि याच्यामध्ये काय असते? निगेटिव्ह. म्हणजे काय, रेड लाईनने अंडरलाईन केलेली पा, हे याच्यामधले चेंजेस आहेत किंवा कंपॅरिझन असेल. ओके, ओके, ही द सेकंड रूल. इफ द नंबर ऑफ, इफ द गिवन नंबर विच इज लेस दॅन वन, आपण काही एक्झाम्पल घेतलेत हे पाच, तर हे सगळे जे नंबर आहेत एक पेक्षा लहान आहेत, तर यांची कॅरेक्टरिस्टिक कशी फाइंड आउट करायची पहा. काउंट द नंबर ऑफ झिरोज फ्रॉम द डेसिमल पॉइंट टुवर्ड द राईट साईड. एवढा पार्ट आधी समजून घेऊ. हा पहिला नंबर आहे, आधी डेसिमल पॉईंट लक्षात ठेवा. हा डेसिमल पॉईंट आहे, हा डेसिमल पॉईंट आहे सेकंड केसमध्ये. तिसऱ्या एक्झाम्पलसाठी हा आहे, चौथ्या एक्झाम्पलसाठी आणि पाचव्या एक्झाम्पलसाठी. ओके, मग याची जी राईट साईड आहे ती राईट साईड ही इकडे, ही इज द राईट साईड. मग काउंट द नंबर ऑफ झिरोज. आता राईट साईडकडे इकडं, इकडे झिरो आहे का डेसिमल पॉईंट शेजारी? नाहीये. म्हणजे इथं इथं झिरो नाहीये, म्हणजे नंबर ऑफ झिरो किती झाले? झिरो. झिरोची एकही संख्या नाहीये म्हणून इथं झिरो घेतलाय. आणि त्याच्यात काय करायचं आहे? ऍड वन, त्याच्यात एक मिळवायचं आहे. ऍड वन आणि कॅरेक्टरिस्टिक ही यांची किती येईल? हा वन येईल. आणि ह्या केसमध्ये कॅरेक्टरिस्टिक कशी असते? निगेटिव्ह. आणि ते रिप्रेझेंट करण्यासाठी काय करतात? त्याच्या डोक्यावर ही एक आडवी रेष देतात पार. आणि वाचताना कसं वाचायचं? बार वन और वन वन बार. ही द कॅरेक्टरिस्टिक, वन बार इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ धिस नंबर 0.246. नाउ सेकंड एक्झाम्पल, काउंट द नंबर ऑफ झिरोज फ्रॉम डेसिमल पॉईंट टुवर्ड द राईट साईड. द नंबर ऑफ झिरोज इज 1, 2, 3 नंबर ऑफ झिरो. आता हा डेसिमल पॉईंटला लागून एक नॉन झिरो पर्यंतच काउंट करायचे. जर नॉन झिरो आला आणि त्याच्या परत पुढे एक झिरो आला तर हा झिरो काउंट करायचा नाही. नॉन झिरो नंबर पर्यंतच, एकदा का नॉन झिरो नंबर आला आणि त्याच्या परत परत झिरो आला तर तो काउंट करायचा नाही. हा लक्षात ठेवा. इथं जरी झिरो असेल, इकडे जरी झिरो असेल तर हा काउंट करायचा नाही. ठीक आहे, फक्त डेसिमल पॉईंटच्या शेजारचेच आणि नॉन झिरो नंबर येईपर्यंत, म्हणजे 1, 2, 3 एवढेच आहे. मग त्याच्यामध्ये एक ऍड करायचा आहे, ऍड वन. आणि 3 + 1 = 4 आणि कॅरेक्टरिस्टिक इज निगेटिव्ह बार 4. म्हणजे ह्या नंबरची किती आली? कॅरेक्टरिस्टिक बार 4. आता ह्या नंबरची किती? नंबर ऑफ झिरो 1, 2, 2 नंबर ऑफ झिरो, ऍड 1 आणि कॅरेक्टरिस्टिक इज बार 3. कॅरेक्टरिस्टिक इज बार 3. नाउ इन फोर्थ एक्झाम्पल, 1, 2, 3, 4 नंबर ऑफ झिरोज इज 4, ऍड 1, 4 + 1 = 5 कॅरेक्टरिस्टिक इज निगेटिव्ह बार 5. ओके, नाउ इन फिफ्थ एक्झाम्पल, नंबर ऑफ झिरो इज 1, ऍड 1, 1 + 1 = 2 आणि कॅरेक्टरिस्टिक इज निगेटिव्ह बार 2. ओके, इट इज अ व्हेरी सिम्पल. अँड ही इज द रूल फॉर इफ द गिव्हन नंबर इज लेस दॅन वन. लेस दॅन वन, जर दिलेला नंबर एक पेक्षा लहान असेल तर त्याची कॅरेक्टरिस्टिक या पद्धतीने फाइंड आउट करतात पा. म्हणजे दोन्ही रूल तुमच्या समोर आहेत, कशात काय चेंज झाले ते पा. पहिल्या रूलमध्ये झिरोज ऐवजी डिजिट्स होते, डिजिट काउंट करायचे. तिकडे लेफ्ट साईड कडे आपण काउंट करत होतो, इथं राईट साईडला काउंट करायचे. त्यानंतर पहिल्या रूलमध्ये आपण सबट्रॅक्ट करत होतो, दुसऱ्या रूलमध्ये आपण ऍड करायचे. ठीक आहे, पहिल्या याच्यामध्ये कॅरेक्टरिस्टिक पॉझिटिव्ह होते आणि दुसऱ्या केसमध्ये ती निगेटिव्ह आहे. हे त्याच्यामधले कंपॅरिझन आहेत. ओके, दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स अँड दीज आर द टू इम्पॉर्टंट रूल्स वी हॅव टू फाइंड द कॅरेक्टरिस्टिक्स. ओके, ओके, आता दुसरा जो पार्ट आहे लॉगॅरिथमचा तो आहे मँटिसा. आता मँटिसा कसा फाइंड आउट करायचा आहे तो आपण पाहूया. सुरुवातीलाच आपण याचा फॉर्म्युला पाहिला. लॉगॅरिथम दिस, लॉगॅरिथम इज इक्वल टू, लॉगॅरिथम इज इक्वल टू कॅरेक्टरिस्टिक्स, कॅरेक्टरिस्टिक्स प्लस मँटिसा. असा हा फॉर्म्युला होता पा, कॅरेक्टरिस्टिक्स प्लस मँटिसा. आपण कॅरेक्टरिस्टिक कशी फाइंड आउट करायची ते आता त्याचे दोन रूल पाहिलेत. आता मँटिसा,
ठीक आहे. मॅन्टीसाठी परत आपण कॅरेक्टरिस्टिक फाइंड आउट करू आणि नंतर मॅन्टीसा फाइंड आउट करू. एक सहा सात एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आता मॅन्टीसा मॅन्टीसाच्या बाबतीत आपण काय पाहिलंय आत्ताच, इट इज अ फ्रॅक्शनल पार्ट. हा कोणता पार्ट असतो? फ्रॅक्शनल पार्ट. हा लॉगॅरिथम मध्ये फाइंड आउट करतो आणि हा फ्रॅक्शनल पार्ट हा कसा असतो? इट इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ओके, आता कॅरेक्टरिस्टिक. आता तीनची कॅरेक्टरिस्टिक काय आहे? थ्री इज द गिव्हन नंबर अँड विच इज ग्रेटर दॅन वन. एक पेक्षा मोठा आहे, एक पेक्षा मोठा आहे. त्याच्यामुळे इथं पहिला रूल इथं वापरायचा आहे, नंबर ऑफ डिजिट हा वन असेल, वन मायनस वन झिरो. कॅरेक्टरिस्टिक तीनची किती आली? झिरो. आता तीनचा आपल्याला मॅन्टीसा पाहिजे. मॅन्टीसा आता हा लॉगरिथम आहे पहा तुमच्याकडे, तर लॉगरिथम मध्ये पहा. आता वर लॉगरिथम हा शब्द आहे, त्याच्याखाली एक आडवी रो आहे पहा. त्या हेड रोला नंबर सुरू झाला झिरो, नंतर वन टू थ्री फोर टू नाईन. म्हणजे मी इथं दाखवतो हा लॉगरिथमची जी आडवी रो आहे झिरो, झिरो ते किती आहे? नाईन. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढे काय म्हटलंय? मीन डिफरन्स. मीन डिफरन्स आणि हा मीन डिफरन्स आहे वन टू नाईन पर्यंत, वन टू नाईन. त्यानंतर जो कॉलम आहे, हा कॉलम हा व्हर्टिकल कॉलम टेन पासून स्टार्ट झालेला आहे. टेन पासून तर पहिल्या पेज पर्यंत आहे 54, नंतर 55 दुसऱ्या पेजला 55 स्टार्ट झालंय आणि एंड झालंय 99 ला. नंतर अँटी लॉगरिथम आहे, अँटी लॉगरिथम आपण पुन्हा पाहू. म्हणजे 10 to 99 असे नंबर्स आहेत स्टार्ट टू एंड. ओके, मग आता आपला मॅन्टीसा एक याच्यावरनं जे काही येणार आहे तो मॅन्टीसा येणार आहे लॉग टेबलवरनं. आपल्या कशाचा मॅन्टीसा फाइंड आउट करायचा आहे? तीनचा. मग तीन याच्यामध्ये नाही आहे, स्टार्ट कुठं झालाय? टेन पासून. एंड कुठं झालाय? 99. मग त्याच्यामुळे तीन हा नंबर याच्यामध्ये पाहता येत नाही. त्याच्यामुळं त्याच्यानंतर पुढचा जो डिजिट आहे तीनच्या नंतरचा तो झिरो कन्सिडर करायचा आहे. किती कन्सिडर करायचा आहे? झिरो. एक नंबर असेल कोणताही तर त्याच्या पुढं हा कोणता नंबर कन्सिडर करायचा किंवा कोणता डिजिट? तो झिरो. एक असेल तर 10, दोन असेल तर 20, तीन असेल तर 30, पाच असेल तर 50, 9 असेल तर 90. या पद्धतीने म्हणजे 30 नंबर, 30 नंबर ह्या इथं कुठंतरी येणार आहे हा 30 नंबर. ठीक आहे, मग 30 आणि हा बरोबर झिरो इथला जो नंबर आहे तो फाइंड आउट करायचा आहे. आणि 30 हा हॉरिझॉन्टल रो यांच्यातला जो नंबर आहे तो नंबर किती आहे? 47 71. किती आहे? 47 71. मग तो त्याचा मॅन्टीसा आला. किती आला? 47 71, चार डिजिटचा. आता इथं सुरुवातीला आपण काय म्हटलं? इट इज अ फ्रॅक्शनल पार्ट. त्याच्यामुळे हा फ्रॅक्शनल पार्ट असतो, त्याच्यामुळे त्याच्या आधी काय करायचं? डेसिमल पॉईंट द्यायचा आहे. 0.4771. दिस इज द मॅन्टीसा ऑफ द नंबर 3 और 30 ऑल्सो. 30 तोच येणार, फक्त त्याची कॅरेक्टरिस्टिक बदलेल. कॅरेक्टर तीनची कॅरेक्टरिस्टिक झिरो, तीनचा मॅन्टीसा हा. आता लॉगरिथम मध्ये आपल्याला लिहायचं आहे. मग लॉगरिथमचा इथं फॉर्म्युला आहे कॅरेक्टरिस्टिक प्लस मॅन्टीसा. कॅरेक्टरिस्टिक्स एक लक्षात ठेवा, हा इंटीजर पार्ट आहे किंवा इंटिग्रल पार्ट आहे आणि हा फ्रॅक्शनल पार्ट आहे. त्याच्यामुळे याची ऍडिशन करताना अशी करायची नाहीये. समजा इथं एखाद्या वेळेस एक नंबर येईल तर याच्यामध्ये 72 असा होत नाही, कारण हा आणि याची ऍडिशन करायची, कारण हा इथं झिरोच येणार आहे. म्हणजे हा याचा इंटिग्रल पार्ट हा आणि याचा इंटिग्रल पार्ट हा, 0 + 0 हा झिरोच येणार आहे आणि 4771. अँड दिस इज द लॉगरिथम ऑफ नंबर 3. म्हणजे लॉगरिथम फाइंड आउट करताना कॅरेक्टरिस्टिक फाइंड आउट करा, त्यानंतर मॅन्टीसा फाइंड आउट करा, दोघांची ऍडिशन म्हणजे दोघांच्याही इंटिग्रल पार्टची ऍडिशन. शक्यतो मॅन्टीसामध्ये इंटिग्रल पार्ट हा झिरोच येणार आहे. ओके, कारण त्याला फ्रॅक्शनल पार्ट आहे. म्हणजे हा 0 + कॅरेक्टरिस्टिक तो इथं नंबर येणार आहे. मग हा नंबर काय? आता हा झाला टोटल लॉग. मग 0 इज द कॅरेक्टरिस्टिक्स अँड 0.4771 इज द मॅन्टीसा, इज द मॅन्टीसा. फॉर सेकंड एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल पहा. सेकंड एक्झाम्पल काय? 35. नंबर ऑफ डिजिट 2 आहे, ग्रेटर दॅन 1. म्हणजे याची कॅरेक्टरिस्टिक इज 2 - 1. कॅरेक्टरिस्टिक इज 1. कॅरेक्टरिस्टिक किती आली? 1 आली. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल 35, त्याची कॅरेक्टरिस्टिक आली 1, कारण 2 - 1 इज 1. आता याचा मॅन्टीसा पहा. आता 35 हा नंबर आहे, म्हणजे 35 हा कुठंतरी असणार आहे. आताच आपण 30 पाहिला, त्याच्या खाली 35 असेल,
35 35 चं पुन्हा ह्या ठिकाणी इथं हा लॉगरिथम मध्ये पहा इथं 0 पासून स्टार्ट झालेला आहे 35 चं 0 35 आणि 0 याच्या इथला एक नंबर फाइंड आउट करायचा आहे तो त्याचा मेंटिस असेल मग 35 चं 0 मध्ये किती आहे 54 41 किती आहे 54 41 बरोबर आहे 54 41 मग आता हा फ्रॅक्शनल पार्ट आहे त्याच्यामुळे डेसिमल पॉइंट आहे आणि 0 आणि कॅरेक्टरिस्टिक प्लस मॅन्टिसा कॅरेक्टरिस्टिक 1 आणि मॅन्टिसा हा म्हणजे हा किती येईल 1.5441 दिस इज द लॉगरिथम ऑफ नंबर 35 1 इज द कॅरेक्टरिस्टिक 0.5441 इज द मॅन्टिसा ऍडिशन ऑफ दिस टू इंटिग्रल पार्ट वी गेट द लॉगरिथम अँड दिस लॉगरिथम इज 1.5441 दिस इज द लॉगरिथम नाव नेक्स्ट नंबर इट इज द आता आपण हे एकच घेतो तुमच्या लक्षात येईल एक नंबर असेल तर लॉगरिथम एक डिजिटचा असेल तर लॉगरिथम कसा फाइंड आउट करायचा दोन डिजिट असेल तर कसा फाइंड आउट करायचा आता तीन डिजिटचे आपण फाइंड आउट कसं करायचं ते पाहू पुन्हा 35 आलेला आहे आणि 6 म्हणजे 356 आहे नंबर ऑफ डिजिट आहे 3 त्याच्यातून एक वजा करायचा 3 - 1 = 2 2 इज द कॅरेक्टरिस्टिक्स नाऊ मॅन्टिसा आता 35 आता 35 च्या पुढं आता हा 6 नंबर आलाय त्याच्या 0 मध्ये नाही पाहिजे 6 नंबर इथं कुठेतरी असेल तर 6 च्या खाली पाहिजे इथं आणि 35 च्या हॉरिझॉन्टल मध्ये म्हणजे हा इथला नंबर शोधायचा आपल्याला 35 चं 6 मध्ये हा नंबर किती येतोय 35 चं 6 मध्ये 55 14 किती आलेला आहे 55 14 55 14 फ्रॅक्शनल पार्ट आहे म्हणून डेसिमल पॉइंट ठीक आहे 55 14 हा मॅन्टिसा आला 356 मग ऍडिशन करा इट इज द कॅरेक्टरिस्टिक प्लस मॅन्टिसा कॅरेक्टरिस्टिक प्लस मॅन्टिसा याच्यावरनं हा किती येईल 2.5514 दिस इज द मॅन्टिसा ऑफ द नंबर 356 नाऊ नेक्स्ट द फोर डिजिट्स 1 2 3 4 फोर डिजिट 4 - 1 दॅट इज द 3 3 इज द कॅरेक्टरिस्टिक्स 3564 इट्स कॅरेक्टरिस्टिक इज 3 ओके नाऊ इट्स मॅन्टिसा अगेन 35 6 4 मध्ये आता इथं 35 नंबर आहे त्याच्यानंतर वरचा हा 6 नंबरला आत्ताच आपण फाइंड आउट केला आत्ताच आपण इथं फाइंड आउट केला आहे तो किती आला होता 55 14 किती आलेला आहे 55 14 आणि त्यानंतरचा पुढचा डिजिट आहे तो 4 म्हणजे इकडे जे मीन डिफरन्स आहे मीन डिफरन्स मध्ये 4 त्याच्या खाली 4 जो नंबर आहे तो शोधा पस्तीच 6 मध्ये 55 14 आलेला आहे आणि 4 मध्ये किती आहेत 4 मध्ये आहेत 5 म्हणजे इथं नंबर जो आणला आहे तो 5 तो मीन डिफरन्स याच्यामध्ये काय करायचा ऍड करायचा आहे म्हणजे हा किती झाला 55 19 म्हणजे याच्यामध्ये हा 5 आपण काय केले ऍड केले 55 19 मग तो इथे ऍडिशन करून लिहा 0.5519 पुन्हा कॅरेक्टरिस्टिक याच्यात ऍड करा आपल्याला लॉगरिथम मिळेल लॉगरिथम म्हणजेच 3.5519 म्हणजे याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची पहा जर 4 डिजिट असेल तर चौथा डिजिट हा मेन डिफरन्स मध्ये पाहिजे नेहमी आणि तो काय करायचा त्या 4 डिजिट मध्ये तो ऍड करायचा हा मेन डिफरन्स मधला तो त्याच्यामध्ये ऍड करून मग इथं तो तुम्हाला मॅन्टिसा मिळेल फायनल मॅन्टिसा 4 डिजिट साठी हाय 3 डिजिट साठी मेन डिफरन्स 1 2 3 डिजिट असेल तर मेन डिफरन्स आपण पाहत नाही किंवा आपल्याला तो चौथा डिजिट नसल्यामुळे आपण पाहत नाही 2 डिजिट असले तर त्याचाही प्रश्न येत नाही 1 डिजिटलाही मेन डिफरन्सचा प्रश्न येत नाही ओके आता इथं आता फक्त इथं डेसिमल पॉईंट चेंज झाला नंबर तोच आहे डेसिमल पॉईंट चेंज झालेला आहे पुन्हा डेसिमल पॉईंट चेंज झाल्यामुळे कॅरेक्टरिस्टिक बदलेल म्हणजे नंबर ऑफ डिजिट किती आहेत 1 आणि 2 एक पेक्षा मोठा आहे म्हणजे पहिल्या रूलनुसार हा याची कॅरेक्टरिस्टिक काय येईल 1 येईल नंबर ऑफ डिजिट 2 2 - 1 = 1 नेक्स्ट इट्स मॅन्टिसा 35 6 4 मध्ये म्हणजेच आता आपण इथं पाहिलंय 35 6 4 मध्ये म्हणजे मॅन्टिसा आता तोच येणार आहे 35 6 आणि 4 मध्ये तेच हाच नंबर येणार 0.5519 म्हणजे 35 6 मध्ये पहा आणि मेन डिफरन्स 4 मध्ये दोघांची ऍडिशन केल्यानंतर येईल म्हणजे हा तो नंबर सारखा असेल ओके फक्त त्याचा लॉगरिथम बदलेल कारण कॅरेक्टरिस्टिक बदललेली आहे आणि ह्या याच्यात ऍड केल्यानंतर
1.5519 रूल चे एक्झाम्पल घेतलेत. सगळे नंबर कसे आहेत एक पेक्षा मोठे आहेत, त्याच्यामुळे ह्या पहिल्या रूल आहेत. खालचे दोन एक्झाम्पल हे सेकंड रूल मध्ये जातील बिकॉज ऑफ द दॅट नंबर इज लेस दॅन वन. आता हा लेस दॅन वन आहे, त्याच्यामुळे दुसरा रूल काय रिप्रेझेंट करतो, काउंट द नंबर ऑफ झिरोज फ्रॉम द डेसिमल पॉईंट टू वर्ड द राईट साईड. मग इथं डेसिमल पॉईंट आहेत, नंबर ऑफ झिरो काउंट केले, वन आणि टू आले, किती आले टू आले, आणि त्याच्यामध्ये काय करायचं एक ऍड करायचं आहे, म्हणजे टू प्लस वन थ्री, म्हणजे कॅरेक्टरिस्टिक किती आली थ्री बार, थ्री बार. आता याच्यामध्ये डेसिमल पॉईंट आपण हा इथं घेऊयात, डेसिमल पॉईंट हा इथंच घेतलाय, झिरो पॉईंट. मग इथं नंबर ऑफ झिरो नाही आहेत, मग झिरो प्लस वन वन, आणि कॅरेक्टरिस्टिक काय निगेटिव्ह असते. सेकंड केसमध्ये डेसिमल पॉईंट लक्षात घ्या, इथं हा नंबर हा सात आणि हा झिरो, ठीक आहे. मग याच्या शेजारी ओके हे त्याचे कॅरेक्टरिस्टिक आले, इथे झिरो नाही आहे, पा डायरेक्ट नॉन झिरो नंबर थ्री आहे, म्हणजे झिरोची संख्या किती आहे झिरो, आणि त्याच्यामध्ये एक मिळवला तर हा एक आला, आणि कॅरेक्टरिस्टिक निगेटिव्ह असल्यामुळं आपण त्याला निगेटिव्ह नोटेशन दिलं आहे, बार थ्री अँड बार वन. नाव अबाउट द मॅन्टिसा, आता याचा मॅन्टिसा पाहताना हाच पाहिजे आहे. आता आपण झिरो पहिला डिजिट काय झिरो झिरो, कारण आपलं लॉगरिथमच कोणत्या नंबर पासून स्टार्ट झालेला आहे, दहा पासून स्टार्ट झालेला आहे. आपण दहाच्या आतमध्ये पाहता येणार येत नाहीये, त्याच्यामुळे हा झिरोचा पाहता येत नाही, नंतर हा झिरो झिरोचा पाहता येणार नाही, झिरो थ्रीचा पाहता येणार नाही. डायरेक्ट आपण कशाचा पाहू शकतो, पस्तीसचाच पाहू शकतो, म्हणजे आपण लॉगरिथम कशाचा पाहणार आहे, पस्तीसचा पाहू शकतो. तो नंबर सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे झिरो झिरोचा पाहू शकत नाही, त्यानंतर हा झिरो झिरोचा पाहू शकत नाही, झिरो थ्रीचा पाहू शकत नाही, थ्री फाईव्ह म्हणजे पस्तीसचा पाहू शकतो, म्हणजे पस्तीसचं पुन्हा सहा चार मध्येच पाहिजे याप्रमाणे. आणि त्याप्रमाणे पाहिल्यानंतर तुम्हाला पुन्हा तेच मॅन्टिसा मिळणार आहे, पंचावन्न एकोणावीस, आणि कॅरेक्टरिस्टिक मात्र बदलेल, बार थ्री पॉईंट फाईव्ह फाईव्ह वन नाईन. आणि याच्यामध्ये सुद्धा पस्तीस चौसष्ट तोच आहे, पुढचे झिरो आहेत, कारण आपल्याला कमीत कमी चार डिजिट पर्यंत आपण लॉगरिथम पाहू शकतो, पुढचा याचा विचार करायचा नाही का, ठीक आहे. म्हणजे हा बार वन सॉरी आपण डायरेक्ट आधी मॅन्टिसा लिहितोय, मग हा मॅन्टिसा झिरो पॉईंट फाईव्ह फाईव्ह वन नाईन, आणि यांची ॲडिशन म्हणजे लॉगरिथम बार वन दॅट इज अ फाईव्ह फाईव्ह वन नाईन. या पद्धतीने हा मॅन्टिसा असतो. मॅन्टिसा इज ऑलवेज पॉझिटिव्ह, हा सगळा पॉझिटिव्ह आहे, आणि तो फ्रॅक्शनल पार्ट असतो, कारण लॉगरिथममध्ये जो मॅन्टिसा दिला आहे तो चार डिजिट दिला आहे, त्याच्यामध्ये फ्रॅक्शन डेसिमल पॉईंट दिलेला नाही आहे, त्याच्यामुळे तो नंबर उचलताना तिथं काय करायचं आहे, डेसिमल पॉईंट हा न विसरता द्यायचा आहे कंपल्सरी. ओके इज द ऑल अबाउट कॅरेक्टरिस्टिक्स अँड मॅन्टिसा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अँटी लॉगरिथममध्ये पाहू. थँक्यू.